आणि आता शेळवा म्हणजे काय आणि शेळवा कशी काढतात या सगळ्या तुमका ह्या व्हिडिओत कळणार आहे. एवढीशी शिंपली आहे पण आतमध्ये पूर्ण भरलेली असतं. दिण्याची कॉपी करता मेन गुरु खाली आहेत आम्ही वेगळं ठेवलं. आम्ही झुंडमध्ये सोडलं. हे बघ सगळ्याचे 2 कलटे असते आणि एवढं असं क्वेश्चन घ्यायचं एवढं भाग टार्गेट करून ना एवढं तरी खाली चर जाऊ आणि कलटी नाही लावायची खाली. अरे ह्याची पेशी बघ एवढी भाय भाय हे बघ खतरनाक आहे हो. आणि आम्ही 2 तास लवकर येऊन बघितलं. भारी माणूस हा सगळा. चल दिण्याकडली माझ्या आजच्या दिवसाचं महत्त्व कारण आज एकादशी आहे. एकादशीचा पाणी भरपूर सुटतं एकादशी दिवशी म्हणून एवढी सगळी गर्दी आहे. बाबलो नाही बाबल्याची आठवण करणारे बरेच होत पण बाबलो नाही आहे. अक्षरशः हे मासे पण माका विचारून गेले असतील पण माका ऐकू येत नाही. बाबल्याची कशी अपॉइंटमेंट घेऊची लागता आधी 2 दिवस बाबल्याक फोन करूचो लागता. बाबल्याचं शेड्यूल बाबलो बघणार आम्ही बिझी आहे का हो बाबलो आज नाही रे पाणी अशी वर धरायची असं बसायचं डबरं मारतं ते बघायचो जरा आणि आपलं हाताकडे चालू ठेवायचो. हळूच एखादा असा हातात गावला हळू जशी सुळकी मारायची. ए पुढ्यातलं उचलू नको स्कॅनिंग चालू आहे. येस दिस इज व्हेरी पॉवरफुल डबरा. नदी जसं डबरो मारता मारता सोना गावला. कल्टी मारची कल्टी म्हणजे अशी तशी मारूची लागायची नाही पाण्यात खेचून गावचा लागायची. भाय भुशनाक बघ कसली गावतं हात घातल्यावर काढतात. होय बघ ना एका याच्या 10 काढल्या. असे सगळ्याच गोष्टी मी दाखवत नाही. आपल्याला दाखवता प्रदर्शन शो ऑफ करायचं. चपल ह्यो पकडण्यात डेंजर बनता. टेक्निक अनलॉक नाही केले मगाशी. उद्यापासून क्रॉक्स घालून आता आम्ही घराकडे चाललो. पुणग्या वाटाप बिटाप काय तर काढून ठेव रेडी तयार करून ठेव आम्ही येत आहो. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो आहे. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल हा कसला व्हिडिओ आहे ते. तर आज मी आलो आहे आपल्याच नारिंगातील नदीवर शेळवांसाठी. आता शेळवांना मराठीत काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण हा शिंपल्यांचाच एक प्रकार आहे. जसे मुळे वगैरे असतात त्यातलाच हा प्रकार आहे. यातली जास्त डिटेल्स तुम्हाला बाकीची मंडळी देतील, माका तेवढी काय माहिती नाही. याआधी शेळवांचे बरेच व्हिडिओ आलेले आहेत. बाबलो पुणग्या अशी मंडळी सगळी आचऱ्यात जात होते, पण आता आपण आपल्याच नारिंगातील नदीवर आलो आहोत. आता बाबू पण नाही आहे आणि पूनम पण नाही आहेत, सगळे कामात आहेत. त्यामुळे बबलूने मला कॉल केला आणि बोलला की तू तरी ये, आपण एक हा व्हिडिओ होईल शेळवांचा. आणि सध्या शेळवा बऱ्यापैकी सापडत आहेत. तर बाजूला ही दिसते ती ही नदी आहे. बाजूला पाणी थोडं कमी आहे कारण ओहोटी असेल कदाचित, माका काय जास्ती माहिती नाही, पण सुट्टीच्या टायमाक येतात असं म्हणतात, त्यामुळे ओहोटी असेल. तर आता जाऊया नदीवर. बबलू, अभि आणि भूषण पाटकर, तो कोण आहे तो तुम्हाला दाखवतो. तर ती सगळी मंडळी तिथे आता शेळवा काढत आहे. तर ही आपली नारिंगाची नदी आणि इथे
यापूर्वीही आपण आलेलो आहोत. मासे पकडण्याचा एक व्हिडिओ होता. अभि, बबलू, ओमकार अशी सर्व मंडळी आलेली होतो. आणि आता शेळवा म्हणजे काय आणि शेळवा कशी काढतात ह्या सगळ्या तुमका ह्या व्हिडिओत कळणार आहे. त्यामुळे माशांचे आमचे कधीतरी व्हिडिओ असतात, कारण की त्याच्यात आम्ही अनलकी आहोत असं म्हणा काय हरकत नाही, कारण की बऱ्यापैकी माशांची व्हिडिओ आम्ही करत आहोत पण मासे काय आमका गावत नाहीत. पण आता यंदा गर्दी खूपच आहे पुढे तुमका दिसत. आणि तुम्ही म्हणत असाल की पहिल्यांदाच विनून टोपी घातलेली आहे. तर सकाळची खूप थंडी असते, पण असं दुपारच्या या 12-1च्या टाईममध्ये खूपच ऊन आहे. आता वाजले आहेत 2 दुपारचे आणि दुपारच्या 2च्या उन्हात आम्ही आलेलो आहोत. आणि ही टीन टकली बघा काय करतात. ही आपली सगळी टीम आहे आजची. ह्यो तो काय पाण्यातच थपकान घालून बसलो तो. सगळ्यात आधी तुमका आधी शेळवा म्हणजे काय असतं ती आधी दाखवूया. बघले दाखव रे काय पकडलं असतं आधी. पिशी बघा कशी लावलं बांधूनच ठेवलं ना. मी येत अगत बऱ्यापैकी ह्या केल्या ना. तशीच आडबंदर सारखी हां, फक्त ती याच्या आधी जी शेळवा बघितली असतील ती अशी जरा लांब होती. ही साईज एकदमच छोटी आहे आणि बऱ्यापैकी आता जमा झालेली आहे. अकडे अभि आहे आणि अकडे आपलं मेन माणूस आहे दुसरं भूषण पाटकर. एका आता तुम्ही 2 ते 3 वर्षांनी बघत असाल. हां, ह्याचं विषय वेगळं. ह्या विषयातलं नाही आता. तो आपलं असं टाइमपास का गेलेलो. बाबल्याक कशा आणलाच नाही रे. अरे बाबलो काय तू, बाबल्याची कशी अपॉइंटमेंट घेऊची लागता. आधी 2 दिवस बाबल्याक फोन करूचो लागता. बाबल्याचा शेड्यूल बाबलो बघणार आम्ही बिझी आहे का. हो बाबलो आज नाही रे, आज बैल वरती लावचे आणि काहीतरी असताना बाबल्याचा. तू काय करत. तुका किती गावले. अरे मी जवळजवळ बाबल्या याच्या पिशव्यात ती माझीच असते की बाबल्याची. फक्त असं दाखवता तुका आता व्हिडिओचा. मी आता दमलंय म्हणून मंडळी बघा, अर्धो गाव होयच वाटतं दुपारचं. ज्यांका काय शेतीची कामं नाहीत ती होयच वाटतं. माझं मेन माणूस खा किंग ऑफ शेळवा. त्याचं फक्त ऑटोग्राफ त्याची म्हणजे आता अर्धी पिशी झाली असं वाटतं. करायचं नाही त्याचं. खूप मागणा येलो जवळजवळ आमच्यापेक्षा 1 तास लेट येलो, पण आमच्यापेक्षा जास्त त्याच्या अनुभवी आहे म्हणजे तो. एक्सपिरियन्स आता निवडूची आता बघा तसं डबलो मारतो लागतं. दो नवीनच आहे तसं, पण नवीन अंकात जास्त जायचं ना. डोळ्यान दिसत तर नाही. होय तुम्ही तिघाच आहात. तकडे मागे सगळी जास्तच, म्हणजे मागे जास्त की काय. नाही ना, आमचं कसं विषय वरचा खदूळ पाणी आमच्याकडे सगळे आता ही काय सुट्टी चालू आहे. माती चालू. आज आमचं कसं माशांक सुट्टी असल्या कारणाने मी हय नदीचं. त्या दिवशी माका शिनाने कसले गावले काय? स्टोरी ठेवलेलं आहे बघ. ती नाही बघितलं. तू लाईक केलं. मग माहीत नाही, लक्षात नाही. तुझी स्टोरी बघित असते मासे मरणाचे. तू दुर्मिळ गोष्ट हां, आहे. तर मगाशीच म्हटलं तुम्हाला भूषण पाटकर आपल्यासोबत आहे. भूषण पाटकर म्हणजे कोण, याचा आपला व्हिडिओ 3 वर्षापूर्वी आहे एक, तो मी आता या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला देईन. त्यात त्याने काय प्रकारचे मासे पकडलेले ते एकदम बघा एकदा. आणि आता नवीन व्हिडिओ आम्ही लवकरच करणार आहोत. मासे पकडण्यात त्याचा 1 नंबर आहे, रॉडने मासे पकडण्यात. बाकी बबलोनी ओमो पण त्याच्यात होतो टीममध्ये, पण आता ते रिटायर झाले त्याच्यात. ते पहिले हे होते बिगिनर. बाबलो नाही हा. बाबल्याचे चाहते. बाबलो नाही. बघा बाबल्याचे चाहते. बाबल्याची आठवण करणारे बरेच होतं, नदी पण बाबलो नाही हा. अक्षरशः हे मासे पण माका विचारून गेले असतील, पण माका ऐकू येत नाही. माशांनी पण विचारपूस केली नाही बाबल्याची. बाबलो त्या पट्ट्याक कमी आहे. जरा वेळ बघतोय मारून. हे थांब या, हा एकदा करून दाखव काय थांब.
वरच्यावर असं पाण्याच्या वरच्यावर असं फक्त करूचं असतं हां असं जमिनीक लावायची नाही मग त्यांना तो बघ त्यांना खड्डो किती मारला ना तिकडे. आपणच पडतात असे भुतूक हे असतात ते बाहेर येतात. खाली खाली येतं लय होय. ह्या पाण्यात काय विषय नाही आणि काय नवीन नाही मिळत नाही लगी खाली प्रेशर इला राहणार जो तो येतो तो तकडेच जाता. खालीच जातो पाणी कमी आहे ना तो पब्लिक मध्ये राहायचा नाही आपण वेगळं राहून गेम करायचं. पाणी कमी आहे तो आपल्या सायलेंट मोलमध्ये आवाज येत नाही या. आपल्याची टेक्निक वेगळी आहे. चड्डी बिड्डी सगळा भिजवलं पण एकाव गावलं नाही का. बघले मी आता म्हटलं बसाया बसल्याशिवाय मेन राहणार आता पुन्हा गरेव कापून हयत होता किती पाणी होता बघलं. होय होय आपली ह्याची गरवली गरवची व्हिडिओ पावसात जळू काढू चांगली बनवू रे क्वालिटी मार्गदर्शक बरोबर नाही होती. मार्गदर्शक आपले अबलो होतो मार्गदर्शक. लावलेले नाही तेव्हा माका सांगतास ना तिला असतो 2 तरी काढला असतो ताण धरून काढू गय रे काय काय निवतीकडे रे हां तकडे गेला भोगव्यात तकडे जातो तू माशांगा म्हणजे एवढं लांब जातं. कॉम्पिटिशन हां कॉम्पिटिशन का ठीक आहे पण असं पण जातं रे. डीप मध्ये मग आता सुरमई सीझन आहे म्हणून सांगत होतो गेला असतो प्लॅन बोट बीट तो डेंजर माणूस आहे. तो प्लॅनच करूचो आणि असा नाही सेफ्टी फुल आणि आता क्लायमेट वातावरण पण चांगला हां मग तसं असं तर जाऊ शकतं. कंडिशन खराब नाही सुरमई बिरमई गावतात त्याच्यात रॉडवर. म्हणजे सुरमईसाठी वेगळे जाऊ दे आपण तो स्पेशल व्हिडिओ करूया ह्याच्यात आपलं शेळवांचं मेन आधी दाखवूया नाही तर माशांचंच हे होत. हे कसले मासे फिरतात रे पट्ट्या पट्ट्यावाले हे बोलतात गणे असेच खाऊचे विषय नसतात ते. हातच खाणारे काटे असतात त्याच्याकडे आणि हे शेतक छोटी होत नाही हां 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 ती शेतकास हां ती शेतक दिण्याची कॉपी करता मेन गुरु खाली आहेत आम्ही वेगळं ठेवलं आम्ही झुंडमध्ये सोडलं हे गेम काढल्यान रे हे बघ. जवळजवळ 2 तास शिष्य इलो त्याचो अरे उभो मेल्या माणूस इलो माझो सगळ्या माणसांना आपल्या नावावर करून ठेव म्हणजे जाताना करटी तरी वाटतो. हे बघ सगळ्याचे 2 करटे असते आणि एवढं असं क्वेश्चन घ्यायचं एवढं भाग टार्गेट करून ना एवढं तरी खाली चर जाऊ आणि करटी नाही लावायची खाली. अरे ह्याची पेशी बघ एवढी भाय भाय हे बघ भाई खतरनाक आहे हो. आणि आम्ही 2 तास लवकर येऊन बघितली. ह्यो भारी माणूस हा सगळ्या कळवान तो 3 भारी टेक्निकच वेगळी आहे त्याची. जबरदस्त तीच टेक्निक आता इथं मी वापरली. चल दिण्याकडली माझ्या डबे सगळे टीम वाढतच चालली अरे एक एक जण एंट्रीच मारता जेवता तसं हय आता असं वाटतं. चल भूषणे तुका काय नाही तू ट्रेनिंग देऊकच गेलं. एका ह्याच्यात हे बघ एकदा डबरो मारलं हे बघ डेंजर माणूस होता तसंच काढत एवढे गावले माका मोठा म्हणा तर मंडळी आता 3 वाजलेली आहेत जवळपास. मग अशी 2 वाजले म्हणजे आता 3 वाजले 1 तास झालेलो. माका 3-4च मोजून गावलेली आहेत एवढ्या वेळात. आणि एवढ्या वेळात किती गर्दी झाली आहे ती बघा.
जो तो जेवून झाला आहे की नदीत आलेला आहे. मगाचपेक्षा दुप्पट गर्दी आहे, दुप्पटपेक्षा जास्तच. तिकडे लांब लांब अजून बरीच मंडळी आहेत. महिला मंडळ बऱ्यापैकी इकडे आहे. सध्या घरात जाऊ झाला धरून ठेवलेली आधी शेवट टाकतो. पंख्यान खायला आता काय नाही आपली दिसली काय मी अकड यूज करतो. कर्टी वही आहे तर कर्टीचा वापर कर. माझा वापर करून झालो, मन भरला माझा. होय ती हुदा विदा असतात ना रे. आता काय गेली बाहेर पडणार संध्याकाळी बाहेर पडते भरतीच्या शेवा मी बिळात असतो राहतात ती. बाहेर पडली एवढ्या घुमावली ना नाही एवढ्या गर्दीत जर ती बाहेर पडली तर त्यांनी पुन्हा भावपूर्ण श्रद्धांजली देणार. आता सिद्ध शिकलो मी किती करतोय सिद्धाच्या पिशव्यात टाकतो एवढ्यात माझी झाली असते. म्हणून ती भानगडच त्यांना घेतलं. शेळवा खात पण नाही तू. आपले शिंगाने मोठे वैष्टार त्यामुळे आता हे काय शेळवा मजा. पण ही जी मजा आहे ना जबरदस्त. वर्षानुवर्ष नाही म्हटलं तरी चालत गेलेली प्रथा आहे पिढ्यानपिढी. किती महिनोभर असता ह्यो सीझन की 15 दिवसाचा खेळा. जास्त करून दिवाळी सीझन किंवा तो दिवाळीपासून चालू हा. बारस आणि एकादशीचा ताण असताना त्या ताणाने आता कमी कमी होत गेली ना. आता गावाक लागले प्लॅन चेंज. भुयारी मार्गाने बुसूर येतलोय बघ सीमा काय केला नाही काय माझं नावाक राहिलं जर डोंगर पडलो. माझा बनवलेला ना काय खेळा क्वालिटी आवडी का फोन किती धावली. च्या दिवसाचं महत्त्व कारण आज एकादशी आहे. एकादशीचं पाणी भरपूर सुकतं एकादशी दिवशी म्हणून हे सगळं सुकतच नाही त्या दिवशी. म्हणून एवढी सगळी गर्दी आहे. हां मला 1 किलो आपल्या डायरेक्ट आपल्या तू असं नजारो बनव तुका पण शेवा मिळतो. घालून ठेवतो घालून ठेवल्यानंतर काढला. माझ्याकडे शेळवा चलान येतो काय रे. तुला काय वाटतं सिद्ध्या मागापासून मी तुझ्या बरोबर येस. दिस इज व्हेरी पॉवरफुल डबरा. दिस इज आईला माय गॉड. ही नवीन नवीन टेक्निक काढतात हे. पुढच्या टायमाला हे हातानंच काढू घेणार आहोत तुमचं बघून. व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या दिसतीलच. तर ते टेक्निक अशी होती अजिबात मेहनत नाही. परत थपकान घालून बसायचा पाणी. अशी वर धरायची असं बसायचं डबरं मारतं ते बघायचो जरा आणि आपलं हाताकडे चालू ठेवायचो. हळूच एखादा असा हातात गावला हळू जशी सुळकी मारायची. ए पुढ्यातलं उचलू नको स्कॅनिंग चालू आहे. नदी जसं डबरो मारता मारता सोना गावला कल्टी मारची. कल्टी म्हणजे अशी तशी मारूची लागायची नाही पाण्यात गावचा लागायचं. या भूत कसा बसला आपल्या गावतात म्हणून आपले सायलेंट झालं होतं. समजायचा टेक्निक दिले तशी काढता म्हणजे काय बस काढतो. तर मंडळी माझं दुपारचे वाजले 3:30 आणि आता जागा बदलूची वेळ येलेली आहे. कारण की आता प्रमाण झालेला कमी. चपलं म्हणजे ह्यो पकडण्यात डेंजर बनतं. टेक्निक अनलॉक नाही केले मगाशी नाही उद्यापासून क्रॉक्स घालून क्रॉक्स मध्येच भरलं.
या बाई काय खोबरेल ते ह्या जो हय मिळताना तो आनंदच वेगळो असता. लिंबू सरबत आहे. थंड व्हायला उरतात हा गरम झाला. आता थंड व्हाया काहीतरी. आता खय लोकेशन खय? वर मजा करू गेली खाली जाऊया फिरून. खतरनाकच गर्दी. ए गोल्डची बॅग आपल्या सप्त्यात पण एवढी गर्दी नव्हती. तेवढी आहे गर्दी आहे. कॉम्पिटिशन बरवली तरी घरात पण राहणारच ना. आता होय पिशवी जड झाली. चल बबल्या तो जात तो म्हणत होईल. उलटी घेऊ आपल्या विचारकडे. हे 2 करटे आहे बघ. दिनेची पीडा करू गेलेली. पप्पा काय गेलो. 500 रुपये किलो जरी सांगलं तरी एक पण विकत देऊचं नाही. फक्त एकच दे. गोल्डची सोना काढतात ती चाळण अनुभव होती. मध्ये एका बाजून सोन्याचा यो प्रो नाही रे, यो प्रो प्लस हा. यो गाडी चाली लागली. मग उगाच वर टाइमपास झाला रे. पाठी झाली बाबा एक कट्टी बघायची. ती न ह्याच्या आधी 2दा दिलं अशी. ती भाई भुशनाक बघ कसली गावतं. हात घातल्यावर काढतात. नाही दोनच. होय बघ ना, एका याच्या 10 काढल्या. असे सगळ्याच गोष्टी मी दाखवत नाही. काही जर आपल्याला दाखवता प्रदर्शन शो ऑफ करायचं. अशा रीतीने मंडळींनो सूर्य पण मावळलेलो आहे आणि बाकी सगळी जनता पण मावळलेली आहे. हळूहळू कमी होतं. आता 10 टकली उरलेली आहेत. तर मित्रांनो मागे बघू शकता अख्खी नदी मगाशी जी भरलेली जत्रा ती सगळी खाली झालेली आहे. फक्त आम्ही 4 जण आहोत शेवटचे प्लेयर. बाकी जे मेन प्लेयर होते ते सगळे गेलेले आहेत. तो पण गेलो ना रे. माका एकट्याक पलीकडे जाऊचा. हां आणि ह्यो हा तो त्या नदीच्या पलीकडे राहता. आम्ही या साईडीक राहता. हा यासाठी या नारिंग रे ता दहीबाव बागमळा वेगळोच कशात येतात. दहीबावी तिथं की मिठबाई तिथं. दोन्ही एकच. हा फायनली जमा झालेले आहेत. आपल्याचे खय ते दे पुढे अजून. ही आमच्या टीमने पूर्ण घेतलेली मेहनत. वा वजन आहे ना वजन. एवढीशी शिंपली आहे पण आतमध्ये पूर्ण भरलेली असतं. यांना डिमांड जास्त. असली माल. हा आता भरू करा बसल्या भरू माता नाही. काय मग सुट्टी पाणी व्हायचं की आणि ह्याचा ह्यो व्हिडिओ नंतर येणार हा. ह्यो मेन व्हिडिओ फिशिंग रॉडचं. भूषण पाटकर क्या चीज है दिखाएंगे हम जरूर नेक्स्ट व्हिडिओ में. खतरनाक आहे हो. बरेच कॉम्पिटिशन मारलेले आहेत. खयचे तर त्याचा खयचे ते एक ह्याच्यात चांगलं रे. दोघे 2 बाकीचे केले असेल. हां या एवढ्याशा रॉडवर किती किलोचे रे. जास्तीत जास्त 40 किलोचं. एक तो रेकॉर्ड ब्रेक तो, केला. हा. सगळ्यात पहिली कॉम्पिटिशन होती आपली सिंधुदुर्गातली. हां गोगवे बीचला ऑलिव्हर रेडले गावलेली समुद्री कासव 40 किलो 40 प्लस होता तो. हां त्याच्या नाही तर नॉर्मली तो 12-13 किलोचा मासो ह्याच्या आरामात 13-20
20 किलो पर्यंतची काढलाय जिथं आणि रोजचाच काम प्रोफेशनल आहे एकदम प्रोफेशनल. इंस्टाग्राम नंतर ह्याच्यासाठी स्पेशलच व्हिडिओ करूचो म्हणून याच्यात काय दाखवलेलं नाही. आता पण त्यांना रॉड आणलेलं आहे पण काय व्हिडिओ केलेला ना त्याचं एक स्पेशल व्हिडिओ करूचा. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी याची एक लिंक पण देणार आहे. आम्ही सुरुवाती आधी व्हिडिओ केलेलो होतो 2-3 वर्षापूर्वी जवळपास. तेव्हा आम्ही कसे मासे पकडलेला आहोत तेव्हा मासे कमी गावले. योग मिळात लवकरच. आता आधी घराकडे जाऊन आधी शेळवा आधी खाऊया. माझी आता ही वाट सुरू होईल पलीकडे. भरती सुरू होईल सगळा भरतला सगळा हां 9 वाजता येईल सगळं पाणीच तो बघ पाणीच पाणी करतं वर. चल बाय बाय. चला भूषण पण त्या साईडने गेला पलीकडे. आणि आता ही आम्ही तिघीजण अभि बबलू आणि मी आता आम्ही घराकडे चाललो. पुणग्या वाटाप बिटाप काय तर काढून ठेव रेडी तयार करून ठेव आम्ही येत आहो. बाकी आता व्हिडिओ रेसिपी तर बघू शकत नाही तुम्ही. रेसिपी वाल्याकच माहीत नाही आम्ही हईला होता बिझी असल्या कारणात. चला आता मित्रांनो भेटूया पुढच्या भागात. पुढचा भाग कसलो आता आता माहीत नाही. लवकरच भूषणचा भाग येत पण याच्या पुढच्या भागात नाही नंतर येत. कारण की आपण परत मुंबईत जाणार परत कधी गावात येईन तेव्हा तो भाग येत. तोपर्यंत आता बाय बाय. शेळवा बघा मनासारखी गावलेली आहेत. गेला कल किती गावली रे? हां मग एवढी होती. असेच आपले गमतीदार मजा मस्तीचे व्हिडिओ येत राहतील. बाकी आधी आमची चिकन बरेच जण म्हणत असतात चिकनची पार्टी कधी होणार तुमची. बाकीच्या सगळ्यांची होतं आमची पण होता पण तेव्हा मी जागेवर नसतं. आता कधी बबलो पुढाकार घेता अबले आणि बबल्यावर खेळ आता पार्टीचो. आता लवकरच ती पण तुमका मिळाल. तर मित्रांनो इथेच थांबूया भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. बाबल्याची कशी अपॉइंटमेंट घेऊची लागता आधी 2 दिवस बाबल्याक फोन करूचो लागता. बाबल्याचं शेड्यूल बाबलो बघणार आम्ही बिझी आहे का. हो बाबलो आज नाही रे आज बैल वरती लावचे.